Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 1.4 Be Smart lessons warming up from your 10th standard English textbook. नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातून आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. आणि आज आपण 10th स्टँडर्डच्या टेक्स्टबुक मधला 1.4 बी स्मार्ट या लेसनचा वॉर्मिंग अप सोडवतोय. बी स्मार्टचा चिट चॅटचा पहिला क्वेश्चन आहे. प्लॅनिंग युअर करिअर इज नॉट अन इझी टास्क. म्हणजे तुमच्या भविष्याविषयीचं नियोजन करणं किंवा तुम्हाला काय करायचं आहे क्षेत्रामध्ये ते काही सोपं नाही आहे. बट वी कॅन रिड्यूस द स्ट्रेस बाय मेकिंग प्रॉपर चॉईस. पण हा ताण आपण करू शकतो, कमी करू शकतो जर आपण योग्य निर्णय घेतला तर किंवा निवड केली तर. इफ वी डू दॅट वॉट वी लव्ह टू डू. जर आपण आपल्याला काय पाहिजे तेच केलं, द जर्नी बिकम स्मूथ अँड लीड्स टू सक्सेस. तर मात्र आपला हा जो प्रवास आहे तो नक्कीच खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. द फॉलोइंग डायग्राम्स शोज इम्पॉर्टंट फॅक्टर्स टू बी कन्सिडर्ड वाईल चूजिंग अ करिअर. आता जी डायग्राम दिलेली आहे, आकृती दिलेली आहे, ती आपल्याला आपलं क्षेत्र निवडण्यास नक्कीच मदत करू शकते. डिस्कस विथ अ ग्रुप विथ फॅक्टर्स यू रिगार्ड ॲज इम्पॉर्टंट. तर तुम्ही त्या गोष्टीसाठी काय काय फॅक्टर्स लागणार आहे त्याच्याबद्दल तुम्ही चर्चा करू शकता. तर डायग्राम ही आहे. इथे तुम्हाला स्किल म्हणजे कौशल्य, इंटरेस्ट म्हणजे रुची, ॲबिलिटीज म्हणजे क्षमता, पर्सनॅलिटी टेस्ट म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाचे विशेष ट्रेट्स, डिमांड्स मागणी काय आहे, फायनान्शियल गेन्स म्हणजे तुमची आर्थिक वाढ काय करायची आहे, फॅमिली प्रोफेशन म्हणजे तुमचा घरचा व्यवसाय काय आहे किंवा क्षेत्र काय आहे, फ्युचर प्रॉस्पेक्ट्स म्हणजे भविष्यातील नियोजन काय आहे. या गोष्टी करिअर फॅक्टरसाठी फार महत्त्वाच्या आहे. सेकंड, तिथे स्किल, इंटरेस्ट, ॲबिलिटीज, पर्सनॅलिटी ट्रेट्स, डिमांड्स, फायनान्शियल गेन्स, फॅमिली प्रोफेशन अँड फ्युचर प्रॉस्पेक्ट. सेकंड क्वेश्चन आहे. ॲन ॲक्रोस्टिक इज अ फॉर्म ऑफ रायटिंग वेअर द फर्स्ट लेटर्स in each of line form another word. Prepare your own such acrostic for your dearest family member. तुमचं अतिशय प्रिय व्यक्तीचं नाव घेऊन ॲक्रोस्टिक करायचं आहे. नेम ऑफ युअर बेस्ट फ्रेंड, तुमच्या बेस्ट फ्रेंडचं नाव घेऊन ॲक्रोस्टिक करायचं आहे. अ क्वालिटी ऑर फिलिंग, तुमची जी एक वैशिष्ट्य आहे किंवा भावना आहे त्याच्याविषयी ॲक्रोस्टिक करायचं आहे. आणि एनी प्रोफेशन, कोणत्याही क्षेत्राविषयी ॲक्रोस्टिक करायचं आहे. तर इथे मदर, प्रिय व्यक्ती आई आपली खूप जवळची असते. यू कॅन चूज एनी अदर पर्सन ऑल्सो. यू कॅन चूज युअर फादर ऑर सिस्टर, ब्रदर. सो मदर, एम मर्सीफुल, ओ फॉर ओपन हार्टेड, टी फॉर टीचर, एच फॉर हीलर, ई फॉर एलिगंट अँड आर फॉर रेस्पेक्ट. अनिता, युअर बेस्ट फ्रेंड. ॲडोरेबल, नोबल, इंटरेस्टिंग, टेरिफिक, अट्रॅक्टिव्ह. अँगर, तुमची एक फिलिंग किंवा भावना. ॲगोनायझिंग, नास्टी, ग्रम्पी, एम्प्टी, रेकलेस. आणि पेंटर एक प्रोफेशन आहे. पीसफुल, अपीलिंग, इमॅजिन, नॅचरल, टॅलेंट, एक्साइटिंग अँड रेडियंट. हे झाले त्याच्याविषयीचे ॲक्रोस्टिक. थर्ड क्वेश्चन आहे. से वेदर द अंडरलाइन वर्ड इन द फॉलोइंग सेंटेन्स आर यूज्ड ॲज नाउन ऑर वर्ब. तर आय वॉक टू स्कूल एव्हरी डे. इथे आपल्याला वॉक वर्ब आहे. आय गो फॉर अ वॉक एव्हरी डे. इथे वॉक हा नाऊन म्हणून वापरला आहे. दे गिव्ह मी अ गिफ्ट एव्हरी डे. इथे नाऊन आहे. यू कॅन गिफ्ट हर अ स्टोरी बुक. इथे गिफ्ट ॲज अ वर्ब आहे. इट वॉज सोल्ड ॲज अ गिफ्ट पॅक. इथे गिफ्ट ॲडजेक्टिव्ह आहे. दे बॉट न्यू हाऊस ऑन 10th स्ट्रीट. इथे ॲडजेक्टिव्ह आहे. द वॉटर टँक्स लीक अ लॉट, वर्ब. द ओल्ड एज होम houses 100 aging and homeless people, or verb. So thank you student. If you like this video, please like it, share to your friends, and if you have any opinion, if you don't understand anything, you can tell me through the comment box. So we'll meet in next video. Take care.